श्रद्धा पाटील भारतरत्न श्रीमती इंदिरा गांधी विद्या मंदिर या शाळेत गणित व विज्ञान या विषयाचं अध्यापन करते। आजच्या माझ्या पाठाचं उद्दिष्ट आहे अपरिमेय संख्या संख्यारेषेवर कशा दाखवायच्या हे समजून घेणे। विद्यार्थ्यांनी यापूर्वीच परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या यातील फरक अभ्यासलेला आहे। परिमेय संख्या त्यांना संख्यारेषेवर दाखवता येते। वर्गमूळात 2 ही अपरिमेय संख्या संख्यारेषेवर कशी दाखवायची हे समजून घेऊ। सुरुवातीला काय करावं लागेल मला? एक संख्यारेषा काढायला लागणार। ही आपण संख्यारेषा काढली। संख्यारेषेवर अंक दाखवण्यासाठी कुठून सुरुवात करणार? शून्यापासून सुरुवात करणार। म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो? आरंभ बिंदू। आता मला सांगा, उजवीकडे कोणत्या संख्या येतील? धन संख्या येतील। डावीकडे कोणत्या संख्या येतील? ऋण संख्या येतील। आता मला वर्गमूळात 2 ही संख्या दाखवायची। त्यासाठी काय करावं लागेल? संख्यारेषेवरती संख्या काढायची। 1 ही संख्या घ्यायची। मग मला काय करू? मी किती अंतर घेऊ? एवढं घेतलं चालेल? नाही। एवढं घेतलं तर काय होईल? आकृती लहान आहे। आणि समजा मी अंतर मोठं घेतलं, आपल्याला पुढच्या संख्या दाखवता येणार नाही। पुढच्या संख्या दाखवायला अंतरच राहणार नाही, बरोबर की नाही? मग आपण काय करायचंय? सोयीस्कर अंतर घ्यायचे। किती अंतर घ्यायचं दाखव बरं मला। ह्याने 1 एकक हे आपल्याला अंतर एवढं सांगितले। 2 दाखवण्यासाठी काय करावं लागेल? कंपासमध्ये तेच अंतर घेऊन ते अंतर पुढे ठेवून तिथे 2 आकडा घ्यायचा। संख्यारेषेवर अपरिमेय संख्या दाखवत असताना अनेकदा 1 एकक एवढं अंतर घ्यावं लागतं। तर 1 एकक ही संकल्पना आम्ही सुरुवातीला समजून घेतली आणि त्या आधारे संख्यारेषा काढली। इकडे 2, 3 आणि 4 हे अंक दाखवलेले। वर्गमूळात 2 हे अंतर किती असेल? एवढं असेल, एवढं असेल, किती असेल? कसं ठरवणार तुम्ही? तुम्ही विचार करा आधी। 1 आणि ऋणामध्ये नाही, धनामध्ये 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 2, 3चा वर्ग 3, 4चा वर्ग म्हणजे वर्गमूळ म्हणजे 1 आणि 2, 1 आणि 4 म्हणजे 1 आणि 2च्या मध्ये वर्गमूळात 2 पाऊस करणार आणि हे जोडून घेणार वर्गमूळात 2 येणार इज इक्वल टू हाईट प्लस बेस प्लस हाईट इज इक्वल टू 180। इथं 90 डिग्रीचं वेग द्यायचं कोण, मग इथे स्क्वेअर एक द्यायचा। काय केलंस तू? कर्कटक 0वर ठेवला इथे आणि इथे अर्धा अंतर घेतलं, इथे हे केलं, इथं अंदाजे रेष मारली आणि हे जोडलं आणि इथे सरळ रेष मारून कर्कटकचं टोक इथं, हे पेन्सिलचं टोक इथं ठेवून अशी रेष मारली। वर्गमूळात 2 हे अंतर किती असेल आणि कसे ठरवायचे हा प्रश्न मी मुलांना विचारला। दोघांत चर्चा करायला सांगितली। त्यावेळी त्यांनी उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला, पण त्याचवेळी काही विद्यार्थी संख्यारेषेवर ते दाखवण्याचा प्रयत्न करत होते। ते दाखवत असताना त्यांच्यामध्ये काही त्रुटी आढळल्या। मग त्या आम्ही समजून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यावर संपूर्ण वर्गात चर्चा घडून आणली। झालं, सगळ्यांनी चर्चा केली? कसं काढणार? कोण सांगेल मला? पाया 1 एकक घ्यायचा। पाया 1 एकक घेऊन बरं 1 एकक अंतर काढलं। आता नंतर तिथून वरती उंची 1 एकक घ्यायची। कोनमापकाच्या सहाय्याने आपण उंची काढू शकतो। उंची म्हणजे किती अंशाचा कोन येईल? 90 अंश। आपण 90 अंशाचा कोन केला इथे। इथे सुद्धा आपल्याला 1 एकक अंतर घ्यायचं। 1 एकक अंतर पण आपण मोजून घेणार आणि कंस करणार। हा झाला ह्याचा लंब, हे अंतर 1 एकक झालं। उंची सुद्धा 1 एकक झाली। आता काय करायचं? आता मिळालेले दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे। 2 बिंदू जे मिळालेत आपल्याला ते जोडायचे। मग काय होईल? तिथे जो कर्ण तयार होईल तो वर्गमूळात 2 असेल। काटकोन त्रिकोण मिळाला। त्रिकोण मिळाला। काटकोन त्रिकोणामध्ये हा कर्ण जो आहे तो किती? वर्गमूळात 2। वर्गमूळात 2। वर्गमूळात 2 कसं आलं बरं? पायथागोरसच्या सिद्धांतानुसार जर आपण गेलो, पायथागोरस प्रमेयानुसार कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग। मग पाया किती आहे रे? 1 म्हणजे 1चा वर्ग अधिक 1चा वर्ग। 1चा वर्ग किती येतो? 1 आणि ह्या 1चा वर्ग सुद्धा 1 म्हणजे कर्ण वर्ग बरोबर आपल्याला किती मिळालं? 2। आता कर्ण बरोबर किती मिळालं? वर्गमूळात 2 म्हणजे ही बाजू झाली वर्गमूळात 2 कर्ण बरोबर। आता अशीच आकृती आपल्याला संख्यारेषेवर काढायची। तू सांग बरं कसं केलं? पहिल्यांदा पायथागोरसच्या प्रमेयानुसार गेली तर एकदम 2 एकक अंतर। तू इथे काय घेतलंस? पाया 2 घेतला। आपण हवं तर घेऊन बघू। समजा तू पाया 2 घेतला तर 2चा वर्ग होईल। उंची किती घेतली? दोन्ही पण 2च घेतली। उंची 2 घेतली। बरं 2चा वर्ग केला आपण। 2चा वर्ग किती येतो? 4 येतो। आणखीन 2चा वर्ग 4 येईल। मग 4 अधिक 4 किती होईल?
8 होईल. त्याचं जर आपण वर्गमूळ काढलं तर कोणती संख्या मिळेल? वर्गमुळात 8 मिळेल. बरोबर दिनेश? मग आपल्याला वर्गमुळात 8 दाखवायची आहे का इथे? नाही. तुझ्या लक्षात आलं ना? बरं, मग आता आपला लंब कुठे येईल? म्हणजे आपण हा लंब एकावर काढूया. पाया व उंची समान घ्यायची आहे. मग काय करायचं? कंपासमध्ये पाया किती आहे आपला तो मोजून घ्यायचा, एवढीच उंची घ्यायची. मग आता या बिंदूंना आपण नावं देऊया. आता ह्या बिंदूला आपण नाव दिले ओ नाव दिलं. समजा एक एकक अंतरावर एखादा बिंदू आहे, त्याला नाव काय देणार? पी नाव देऊया. नंतर आणि हा जो बिंदू मिळाला आहे त्याला नाव काय देणार? क्यू देऊया. हे 2 बिंदू आपण जोडले की आपल्याला काय मिळेल? ते 2 बिंदू जोडल्यावर आपल्याला कर्ण मिळेल. हा कर्ण मिळेल. बरोबर? कर्ण किती असेल? कर्ण वर्गमुळात 2 असेल. वर्गमुळात 2 असेल. ओक्यू अंतर वर्गमुळात 2 मिळालं. पण ते संख्या रेषेवर कसं काढणार? कंपास आपण ओ बिंदूवरती ठेवला, त्याच्यावरनं क्यू पर्यंत अंतर घेऊन ते क्यूवरनं असं खाली घेतलं आणि तिथे वर्गमुळात 2 घेतले. ओक्यू एवढं अंतर घ्यायचं. हे अंतर किती झालं आता? वर्गमुळात 2 झालं अंतर. म्हणजे वर्गमुळात 2 अंतर घेऊन आपण काय करायचं? संख्या रेषेवर एक छेद करायचा. मग आता संख्या रेषेवरचा बिंदू जो आहे, अंतर मी बदलले का? नाही. म्हणजे हा बिंदू कोणता असेल? वर्गमुळात 2. काढा बरं तुम्ही. आता पायथागोरस प्रमेयाचा उपयोग करून वर्गमुळात 2 हे अंतर संख्या रेषेवर दाखवता येते. हे मुलांच्या लक्षात आल्यावर इतर अपरिमेय संख्या दाखवण्यासाठी पाया किती घ्यायचा, उंची किती घ्यायची आणि त्या संख्या रेषेवर कशा दाखवायच्या यावर आम्ही चर्चा करून आलो. वर्गमुळात 2 दाखवण्यासाठी पाया किती घेतला मी? 1. वर्गमुळात 5 जर मला दाखवायचं असेल तर पाया आणि उंची किती येईल विचार करा बरं. वर्गमुळात 5 दाखवण्यासाठी पाया किती मी घेऊ? वर्गमुळात 4 वर्गमुळात 4 आणि उंची 1. उंची 1. आता याने सांगितलं वर्गमुळात 4 जर आपण पाया घेतला तर वर्गमुळात 4चा वर्ग किती येईल बरं? आणि कर्ण किती मिळेल? वर्गमुळात 5 घेण्यासाठी आपल्याला काय घ्यावं लागेल? पाया वर्गमुळात 4. वर्गमुळात 4 म्हणजे संख्या कोणती? 2 घेऊ शकतो. म्हणजे पाया आपण 2 घेऊ शकतो आणि उंची 1. वर्गमुळात 3 दाखवण्यासाठी पाया किती घेणार मी? म्हणजे पाया आपण घेणार वर्गमुळात 2 आणि उंची 1. संख्या रेषेवर आपल्याला वर्गमुळात 3 ही संख्या दाखवायची. म्हणजे मी लंब कुठे काढणार? जिथे आपण पहिल्या वर्गमुळात 2 काढले तिथे. बरं, काढून दाखव बरं मला. पुढे काय करणार? इथे आपण एक अंतर घेणार इथे. कसं मोजून येणार? मग आता काय करणार? आता इथे आपण वर्गमुळात 2 पाया घेतलाय ना, मग आता इथे आपण रेषा जोडायची. हां, म्हणजे कर्ण मिळेल आपल्याला. आपल्याला कर्ण मिळेल. हा आपला कर्ण मिळाला. हा कर्ण किती झाला आपला आता? वर्गमुळात 3 झाला. काढून दाखव बरं मला आता संख्या रेषेवर. हे डायरेक्ट वर्गमुळात 3 येईल का? नाही. मग काय करावं लागेल आपल्याला? चाप टाकावं लागेल इथे. हे आपलं अंतर गेलं वर्गमुळात 3.